नमस्कार. मी सुवार्ता शिवसार. मी लिहिलेली आजची कविता ही मोगऱ्याच्या फुलांवर लिहिलेली आहे. आणि ग्रीष्म महिन्यात कितीही एकदम प्रखर ऊन असते तरीही मोगऱ्याचं ते सुंदर रोपटं किंवा सुंदर तो वेल किंवा झाड असते आणि त्या मोगऱ्याला आलेले ते शुभ्र फुलं पाहून मन कसं मोहित होते, त्यावर लिहिलेली ही कविता आहे मी. शीर्षक आहे शुभ्र मोगरा. की समजे ना कुणा उमजे ना कुणा, समजे ना कुणा उमजे ना कुणा, कधी कसा फुलला हा शुभ्र मोहक मोगरा, कधी कसा फुलला हा शुभ्र मोहक मोगरा. कोण कुणाची शोभा येते, कोण कुणाची शोभा येते, मोगरा की वसुंधरा, फुलला मोगरा अवनीवरती, बहराने झाकली ही वसुंधरा. मातीच्या गर्भातूनच, मातीच्या गर्भातूनच फुलला हा शुभ्र मोहक मोगरा, मातीच्या गर्भातूनच फुलला हा शुभ्र मोहक मोगरा. की चांदण्यांचे बिल्लोर आरसे, चांदण्यांचे बिल्लोर आरसे मोगऱ्याने पेलले, तारका सवे प्रतिबिंब नभाचे मोगऱ्यावर कोरले, तारका सवे प्रतिबिंब नभाने मोगऱ्यावर कोरले. हळूच रजनीने, हळूच रजनीने, रजनी म्हणजे रात्र, हळूच रजनीने चोरून उमलत्या मोगऱ्यास पाहिले. मोगऱ्याचे फुलं हे रात्रीच्या प्रहरी फुलतात म्हणून मी लिहिलेलं आहे की हळूच रजनीने चोरून उमलत्या मोगऱ्यास पाहिले, मृगाने टप्पोरीथे मोगऱ्यावर वाहिले, पहिल्याच सरीचे टप्पोरीथे मृगाने मोगऱ्यावर वाहिले. प्राजक्ताने मोगऱ्यासी पैजैसी लावली, प्राजक्ताने मोगऱ्यासी पैजैसी लावली, प्राजक्ताला फुलण्याआधीच मोगऱ्याने हजेरी लावली, प्राजक्ताला फुलण्याआधीच मोगऱ्याने हजेरी लावली. सिरकाव हा सुगंधी अत्तराचा, सिरकाव हा सुगंधी अत्तराचा, निसर्गाने मोगऱ्याला बहाल केला, सिरकाव हा सुगंधी अत्तराचा, निसर्गाने मोगऱ्याला बहाल केला. केतकीच्या बनी मोगरा सुगंध उधळीत गेला, केतकीच्या बनी मोगरा सुगंध उधळीत पुढे गेला. गुपित हे निसर्गाचे कळले ना कधी कुणा, गुपित हे निसर्गाचे कळले ना कधी कुणा. ग्रीष्ममासी, ग्रीष्ममासी वसंतातही फुलला हा शुभ्र मोहक मोगरा, ग्रीष्ममासी वसंतातही फुलला हा शुभ्र मोहक मोगरा. प्रखर उन्हातही फुलते आणि वसंत ऋतूचं आगमन होते तेव्हाही मोगऱ्याचे फुलं फुलतात म्हणून मी लिहिलेलं आहे की ग्रीष्ममासी वसंतातही फुलला हा शुभ्र मोहक मोगरा. समजे ना कुणा उमजे ना कुणा, कधी कसा फुलला हा शुभ्र मोहक मोगरा, कधी कसा फुलला हा शुभ्र मोहक मोगरा. धन्यवाद.